अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। ठाकरे गटाचे नेते राजन साळवी यांच्या पाठोपाठ त्यांच्या कुटुंबियांच्याही अडचणी वाढणार आहेत। त्यांच्या कुटुंबालाही एसीबीची नोटीस बजावण्यात आली आहे। राजन साळवी यांचा मोठा भाऊ, पत्नी आणि बहिणीला एसीबीने नोटीस बजावली आहे। 20 मार्चला चौकशीसाठी बोलावण्यात आलंय। दरम्यान गेल्या 2 महिन्यांपासून राजन साळवी एसीबीच्या रडारवर आहेत। त्यांच्या घरचीही पाहणी एसीबी कडून करण्यात आली होती, तसेच त्यांना चौकशीसाठीही बोलावण्यात आलंय। याबाबत बोलताना राजन साळवी यांना अश्रू अनावर झालेत। पाहूया। तिथले असलेले ठेकेदार, तिथले असणारे सरपंच आणि तिथले असलेले संबंधित यंत्रणा त्यांना सुद्धा त्या ठिकाणी नोटिसा देण्यात आल्या। जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 2200 लोकांना नोटिसा देण्याची नोंद माझ्याकडे निश्चितपणे आहे। आणि मग त्या अनुषंगाने माझा जो सरकारी पीए आहे सुभाष मालप, त्याला सुद्धा नोटीस देण्यात आली। अनेक नोटिसा देण्यात आल्या। त्यानंतर ते अधिकारी स्वतः रत्नागिरीला आले। त्या ठिकाणी माझं वडिलोपार्जित जुनं घर आहे, त्याची मोजमाप करण्यात आली। त्यानंतर माझं स्वतःच्या मालकीचं 30 वर्षापूर्वीचं हॉटेल आहे व्यवसाय म्हणून, त्याची मोजणी करण्यात आली। आणि नंतर एक 10 वर्षापूर्वी मी स्वतःचं घर बांधलं, की त्याच्यावरती 25 लाख रुपये बँकेचं कर्ज आहे, त्यालाही नोटीस आली, त्याची मोजमाप केली। आणि एवढं करून थांबले नाही। आजच सकाळी ते रत्नागिरीमध्ये माझी पत्नी अनुजा, तिला नोटीस आली। माझे मोठे बंधू सख्खे दीपक साळवी, त्यांना नोटीस आली। आणि माझी मोठी वहिनी अनुराधा साळवी, तिला नोटीस आली। मी कुटुंबातल्या माझ्या 3 सदस्यांना अशा तऱ्हेच्या नोटीस आलेली आहे। आणि 20 तारखेला सोमवारी सकाळी 11 वाजता त्यांना अलिबागच्या कार्यालयामध्ये हजर राहण्यासंबंधीची नोटीस त्यांनी दिलेली आहे। दुर्दैवी बाब आहे असं माझ्या ठिकाणी हे मत आहे। सर, पण ज्या तुम्ही चौकशीला गेला होता, आता कुटुंबियांना आले, ते देखील चौकशीला जाणार आहेत, काय नेमकं मी पहिल्या वेळेस जाहीर केलेलं आहे, सर्वसामान्य कुटुंबातला सर्वसामान्य शिवसैनिक बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने आमदार झालेला आहे। आणि राजन साळवी काय आहे हे संपूर्ण माझ्या मतदारसंघाला माहिती आहे, जिल्ह्याला माहिती आहे आणि शिवसेनेला माहिती आहे। आणि म्हणून कुठच्या चौकशीला मी घाबरत नाही। पहिल्या दिवशीच मी जाहीर केलं होतं, मी संपूर्ण सहकार्य यांना करणार, त्यामुळे सहकार्य मी करतो, ही माझी भूमिका आहे। नाही, हे सत्य आहे। कारण वैभव नाईकना पहिली नोटीस आली, दुसरी नोटीस मला आली आणि तिसरी नोटीस नितीन देशमुखना आली। म्हणजे जे आज शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांबरोबर जे आमदार राहिलेले आहेत, त्यांना नोटीस देण्याचं काम मी करत आहे। भारतीय जनता पक्षामध्ये अनेक मंडळींची नावं तुमच्याकडे संग्रही आहे, त्यांना कुठं नोटीस येत नाहीत, त्यांना काही सांगितलं जात नाही। फक्त तिकडे गेले की धुतलेल्या वॉशिंग मशीनसारखे स्वच्छ होतात आणि आम्ही फक्त दोषी, अशा त्याची भूमिका सरकारने घेतल्याचं निश्चित आम्ही निषेध करत आहोत। खरं म्हणजे मला नोटीस यायलाच नाही पाहिजे होती, आली नोटीस, नोटीसला सामोरं गेलो आम्ही। पण माझी तर मागणी अशी आहे आपल्या अनुषंगाने त्या डिपार्टमेंटला की त्या सरकारला, की तुमचं टार्गेट मी आहे की नाही, मला नोटीस दिली की नाही, मग माझ्या माध्यमातून माझ्या कुटुंबाला तुम्ही त्रास देऊ नये। नंतर माझ्या भागातले असणारे जे स्थानिक ठेकेदार आहेत, स्थानिक सरपंच आहेत, त्यांना त्रास देऊ नये। आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी माझ्या घरी येऊन माझ्या घराची मोजपट्टी केल्याचं दुःख निश्चितपणे मला आहे। आपण स्वतः माध्यमातून लोकांना दाखवलेलं आहे। अशा तऱ्हेचं काम हे सरकार करतंय आणि म्हणून सरकारला माझा शाप आहे असं स्वतःचं माझं मत या ठिकाणी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।